1870 आणि 7 ऑक्टोबर 17 सिरो मलबार देस्तुती रितीच्या कुट्टोर गावच्या नस्त्रांनी कुटुंबात एंटनी जुफ्रेकरन आणि कुंजतील हांसी मालगडी धूव जावन युफ्रेजिया जल्मली। पवित्र स्नानावेळी तिका रोजा म्हूण नाव दिले। 9 वर्सां प्रायेर तिका मरी दिश्टीक पडली आणि त्या दीस तिने एक धार्मिक भयण जावचे निसव केलो। 1860 सा एलियास सावरन घडलेल्या कार्मेलीत मेळाच्या एक बोर्डिंगाक तिची शिकपा खातीर भरती केली। तिने कार्मेलीत मेळाक भरती जावंक फुडें सरतना सुरवेर तिच्या बापोयन आडकल केली, तरी उपरांत तो ओपलो। 1809 आणि 7 त्रिशूर दियेसेसीचो स्वदेशी पयलो बिस्प मार जोन मानशेरी हाणें स्थापीत केल्ल्या कार्मेलीत कुवेंतान तिका रीग दिली आणि तिने जेजूच्या पवित्र काळजाची एफ्रोजिना म्हळें नाव घेतले। तिने आपली नोविशिएट तरबेती आरंभ करतना तिची भलायकी बिगडली आणि भलायकेच्या कारणान तिका फाटी धाडची आलोचन जातना राती एक दर्शनात जेजू, मरी आणि जुजे दिश्टीक पडली आणि त्याच घडये तिची पिडा गूण जाली। दुसऱ्या दीस धाकटेरांनी तिच्या तपासणी करून तिची पिडा गूण जाल्या म्हूण खचित केले आणि तिका फाटी धाडची आलोचन सोडली। मदर युफ्रेजियाक मागण्यातय विशेष भक्त आणि जेजूच्या पवित्र काळजातय तिका विशेष पातयेणी। मरियेचो तिका विशेष मोग। साक्रामेंता मुखार जायतो वेळ ती मागण्यार आसतली। लोकांनी तिका मागण्याची मदर म्हूण आपोवंक सुरू केले। 1952 ऑगस्ट 20 आणि 9 तारखेर ती मरण पावली। 2006 डिसेंबर 6 तारखेर तिका पापा बेनेडिक्ट 16व्यान भाग्यवंतपणाक उबारली आणि 2014 नोव्हेंबर 20 आणि 3 तिका पापा फ्रांसिसान सांतीण म्हूण परगटली।